नमस्कार. नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळ येत आहे आणि त्यानिमित्त आम्ही आमच्या बाप्पाला वारकरी पोशाख घालायचं ठरवलं. आमच्या बाप्पाचा जन्म 27 एप्रिलला झालेला, म्हणून प्रत्येक महिन्याच्या 27 तारखेला आम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख घालतो. आम्हाला वाटतं आमच्या बाप्पाला आपल्या हिंदू संस्कृतीची आवड लागावी, म्हणून आम्ही शक्यतो त्याला आपल्या संस्कृतीशी संबंधित काहीतरी घालतो. मागच्या महिन्यात आंब्याचा सीझन होता, म्हणून त्याचे आंब्यासोबत फोटोज काढले आणि आत्ता आम्ही त्याला वारकरी बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. बाप्पाचे आणि त्याच्या आजोबांचे खूप जमते. आजोबा त्यालाच दिवसभर घेऊन असतात, म्हणून इतर कोणाही पेक्षा बाप्पाला आजोबांसोबत राहायला जास्त आवडतं. आज बाप्पाची तयारी करायला बाप्पाच्या दोन्ही आत्या पण आल्या आहेत. बाप्पाच्या सानिका आत्याने तर अगदी माझ्या डोहाळे जेवणापासून ते त्याच्या बारशापर्यंत सगळीकडेच पुढाकार घेऊन कामं केली आहेत आणि आजच्या सामानाची जमवाजमव पण तिनेच केली आहे. आणि आमचा बाप्पा रेडी आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या व्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.